नमस्कार मंडळी, हर हर महादेव. तर नेहमीप्रमाणेच आजसुद्धा मी तुमच्यासोबत एक छानसा रांगोळीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजची रांगोळी जी आहे ती महाशिवरात्रीसाठीच आहे. लवकरच महाशिवरात्री जवळ येत आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत अजून एक रांगोळी शेअर करावी. आजची जी रांगोळी आहे ती थोडी वेगळी बनवली आहे. म्हणजे आज बांगड्यांचा वापर करून त्यात फूल बनवून त्यावर शिवपिंडी काढण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला तर कमेंट सेक्शनमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर मग बघूया आजची रांगोळी कशी बनली आहे ते.